नमस्कार मित्रांनो, मी कमलेश यारो का यार केकेच किचनमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. जसं आपण या वर्षाच्या सुरुवातीला म्हणालो की आपण एकमेकांशी कनेक्ट होण्यासाठी नवीन नवीन टिप्सच्या माध्यमातून आम्ही तुमच्या समोर येऊ आणि नवीन नवीन टिप्स सादर करू. त्या मार्गाने आपण एकमेकाशी नेहमी समोरासमोर राहू आणि कनेक्ट होऊ शकतो. तर त्या संकल्पनेतलीच पहिली टिप म्हणजे मी टिप नाही म्हणणार किंवा तुम्ही याला टिप किंवा माझा अनुभवही म्हणू शकता, तो मी तुमच्यासमोर सादर करू इच्छितो. मी मागील 3 महिन्यात हे शिकलो की जेवण बनवणं ही एक कला आहे. ही जर का तुम्ही त्याला ॲज अ काम म्हणून बघता आहात, तर तुम्ही तुमचं 100% नाही देऊ शकत. जर तुमच्या मनात हा विचार आहे की मी जेवण बनवणार आणि 4-5 लोकं फुकट बसून खातायत आरामात, तर तुम्ही तुमचे 100% नाही देऊ शकत. जर तुम्हाला खरंच जेवण बनवण्यात एक्सपर्ट बनायचं असेल, तर तुमच्या मनात हा विचार असायला हवा, जेव्हा मी बनवलेली डिश जेव्हा समोरचा किंवा एखादा व्यक्ती खाईल, तर मला पहिला घास त्याने घेतल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो मला बघायचा आहे. तर ही भावना जेव्हा तुमच्या मनात असेल, तेव्हा तुमची डिश नक्कीच 100% उत्कृष्ट होणार म्हणजे होणारच. तर मित्रांनो, मी सगळ्यांना मला हा खूप अनुभव आला. जर तुम्ही कोणती डिश मनापासून बनवत असाल, तर ती नक्कीच चांगली होते. तर तुम्ही ही एक टिप किंवा हा अनुभव म्हणून घ्या. अशाच वेगवेगळ्या टिप्ससोबत केकेच किचन तुमच्यासमोर नवीन-नवीन आम्ही जे शिकलो किंवा आम्ही ज्या ईझी मेथड्स आम्ही इम्प्लिमेंट केल्या, त्या आम्ही तुमच्यासमोर सादर करू आणि त्यामार्गे आपण कनेक्ट राहू. तर अशाच नवीन-नवीन टिप्ससाठी आणि नवीन-नवीन संकल्पनेसाठी केकेच किचन सोबत राहा. केकेच किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.